नमस्कार मित्रांनो, ट्रीट विथ ईज या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण कफ या संदर्भातल्या जे काही सिरीज पाहतोय त्याच्यातला हा पुढचा व्हिडिओ आहे. लास्ट व्हिडिओमध्ये आपण कफ पार्ट 3 मध्ये बघितलं की नाईट मध्ये जास्त प्रमाणामध्ये आपल्याला पेशंट येतात ज्याच्यामध्ये कफ हा नाईट मध्ये ॲग्रेवेशन झालेला असतो किंवा नाईट मध्ये त्यांना कफ येतो. रात्री ज्यांना खोकला जास्त येतो तीच लोक दवाखान्यामध्ये जास्त प्रमाणात येतात. त्याचा आपण कॉजेस पण बघितला आणि त्याचं झोप होत नाही म्हणून, आणि याच्यामध्ये मिडनाईट, बिफोर आणि आफ्टर याच्या वेगवेगळी औषधं आहेत ती पण बघितली आपण. काली ग्रुप, आर्सेनिक, अँटेमटाट, त्याच्यानंतर क्रॉकस कॅक्टाय आणि आफ्टर मध्ये सगळ्या काली ग्रुप आणि आर्सेनिक नक्सोमिका हे कशा पद्धतीनं काम करतात आणि ते आपल्याला कसे उपयोगाला येतील दवाखान्यामध्ये हे बघितलं. जस्ट मी त्याच्याबद्दल रिकॅप केलं. आता आपल्याला त्याच्यामध्येच नाईट मध्येच एक गोष्ट बघायची आहे, ते म्हणजे चिल्ड्रन इन, लहान मुलं आणि त्यांना जर संध्याकाळी खोकला येत असेल, रात्री खोकला येत असेल तर औषध आहेत त्याला पल्सेटिला आणि सॅन्टोनिन. हे दोन औषध आहेत. ऑलरेडी पल्सेटिला आपल्या याच्यामध्ये कव्हर झालेलेच आहे नाईट कप मध्ये, फक्त त्याच्यामध्ये चिल्ड्रन मध्ये असेल रात्री तर तुम्हाला हे पल्सेटिला आणि सॅन्टोनिनम एक औषध एक्स्ट्रा आहे, तेवढं थोडंसं लक्षात ठेवता येत असेल तर ठेवा. पण एवढं लक्षात ठेवा, चिल्ड्रन साठी सेपरेट रुब्रिक आहे. दुसरा आहे नाईट ओनली, म्हणजे फक्त संध्याकाळीच खोकला येतो, दिवसा त्या पेशंटला कसलाही खोकला येत नाही. असं जर असेल तर आपल्याला हे घ्यायचंय रुब्रिक. त्याच्यामध्ये नाईट ओनली मध्ये अँब्रॅक्रेसिया, कॉस्टिकम आणि पेट्रोलियम ह्या 3 रेमेडी अशा आहेत की ज्यांना फक्त आणि फक्त रात्रीच खोकला येतो. आजच्या व्हिडिओचा विषय आहे आपल्याला डे मध्ये राहिलेला जो आहे पार्ट आपला आता डे मध्ये. आपल्याला डे मध्ये खोकला जर बघायचं म्हटलं तर आपल्याला डे मध्ये आपल्याला 3 मध्ये आपल्याला नून डे आपण डिवाइड करतो, त्याच्यामध्ये नून, त्याच्यानंतर नूनच्या राईट साइडला आहे मॉर्निंग आणि फोरनून, मॉर्निंग आणि फोरनून, आणि नूनच्या लेफ्ट साइडला तुम्हाला मिळते आफ्टरनून आणि इव्हनिंग. सिंपल आहे. कप डे, नून म्हणजे अगदी दुपारीच, भर दुपारी खोकला येतात त्याच्यामध्ये कुठले औषध आहेत, आणि दुपारच्या अगोदरचा भाग आहे तो 2 मध्ये डिवाइड केलेला आहे, दुपारचा नंतरचा भाग आहे तो 2 मध्ये डिवाइड केलेला आहे. एक मॉर्निंग आणि फोरनून, आफ्टरनून आणि इव्हनिंग, आणि डे मध्ये फक्त दिवसाच खोकला असतो, दिवसाच खोकला असतो. अशी पण काही औषधं आपल्याला बघायला मिळतात. तर याच्यामध्ये पहिल्यांदा आपण नूनची बघू. अगदी दुपारी कुणाला खोकला असतो तर मँगॅनम, मँगॅनम ही जी औषध आहे याच्यामध्ये मँगॅनमला दुपारी असतो. तर याच्यामध्ये मॉर्निंग मध्ये म्हणजे सकाळी 6 ते 9 याच्यामध्ये वेकिंग ऑन, वेकिंग ऑन आपल्याला मिळतं. वेकिंग ऑन रुब्रिक असं मिळतं, म्हणजे वेकिंग ऑन म्हणजे अगदी जाग आल्यानंतर, सकाळी जाग आली की पेशंटला खोकला चालू, खोकल्यानं जाग येते हा वेगळा विषय, जाग आल्यानंतर खोकला येतो. बारकावे रेपर्टरी मधले समजून घ्या. पेशंट्स मध्ये दवाखान्यामध्ये पण आपल्याला या गोष्टी पेशंट आपल्याला सांगत असतो की मला उठलो की मी जाग आली की लगेचच खोकला येतो, तर ते वेकिंग ऑन आहे. आणि मला खोकला एवढा येतो की मला झोपताच येत नाही, मी जागाच आहे त्याच्यामुळे, तर हे वेगळं. म्हणजे कप प्रिव्हेंट द स्लीप, स्लीप प्रिव्हेंट करते, तर ते वेगळं विषय आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये बारकावे असतात. जेवढं तुम्हाला माहित होतील रुब्रिक्स तेवढं तुम्ही दवाखान्यामध्ये क्लिअरिटीने घेऊ शकता. मॉर्निंग मध्ये 6 ते 9 मध्ये आपल्याला मॉर्निंग आपण रुब्रिक्स घेतो. याच्यामध्ये रेमेडीज आहेत युप्रिसिया, अल्युमिना, कालीबायक्रोमिका, रुमेक्स, सिलिसिया, कॉस्टिकम, नक्सोमिका, पल्सॅटिला आणि सल्फर. फोरनून म्हणजे 9 ते 12, सकाळी 9 ते दुपारी 12 वाजेपर्यंत. त्याच्यामध्ये अमोनियम मूर आहे, बेलाडोना आहे, नायट्रम मूर आहे आणि रस्टॉक्स आहे. नून मध्ये ऑलरेडीच आपण डिस्कस केलेलं आहे मँगॅनम. आफ्टरनून मध्ये बेलाडोना, चिलोडोनियम, सॅंग्विनेरिया आणि लायकोपोडियम आहे. इव्हनिंग मध्ये आपल्याला आर्सेनिक, कॅप्सिकम, कार्बोवेज, हिपारसल्फ, इग्नेशिया, लायकोपोडियम आपल्या सर्वांना माहित आहे की इव्हनिंगचं ॲग्रिवेशन असतं 4 to 8 PM, त्यामुळे इव्हनिंग मध्ये लायकोपोडियम येणार. मर्क आहे, नायट्रिक ऍसिड आहे आणि फॉस्फरस. तर हे तुम्हाला जे औषधं इथं दिसतात
कपची त्याच्यामध्ये आपण कसं डिवाइड केलं पहा. नून त्याच्या अगोदरचं मॉर्निंग आणि फोरनून आणि आफ्टरनून आणि इव्हनिंग. तर ओनली मध्ये फक्त तुम्हाला औषधं जी आहेत ओनली मध्ये तुम्हाला औषधं दिसतात ते युप्रेशिया आणि स्टॅपिसॅग्रिया. तर युप्रेशिया आणि स्टॅपिसॅग्रिया हे ओनली मध्ये तुम्हाला औषधं दिसतात. काय अडचण येत नाही. ओनली मध्ये आपण इथं घेऊ शकतो. बाबा इथं ओनली आहे आणि इथं आपण युप्रेशिया आणि स्टॅपिसॅग्रिया घेऊ शकतो. युफ्रेशिया आणि स्टॅपिसॅग्रिया स्टॅप. तर ही औषधं तुम्हाला लक्षात येतात. याच्यामध्ये ओनली मध्ये हे आहे युफ्रेशिया आणि स्टॅपिसॅग्रिया. युफ्रेशिया आणि स्टॅपिसॅग्रिया ही दोन औषधं तुम्हाला याच्यामध्ये दिसतात. ओनली मध्ये. तर हा विषय झाला डेचा कप. या सर्व लेक्चरचा उद्देश काय एक लक्षात घ्या. आता जसं जसं औषधं वाढत जातात लक्षात राहतात औषधं नाही राहत. हे तर गोष्ट आहे ना. मट्रा मेडिका लक्षात राहू शकत नाही. ते हनेमान स्वतः जाणलं होतं. इतर लोक जिनियस होते. अगदी म्हणजे असं महापुरुष लोक कसे असतात कधीतरी जन्मणारी लोक होते ज्यांची बुद्धीचं कंपॅरिझन आपण नाही करू शकत. त्यांना स्वतः हे औषधं लक्षात ठेवणं अवघड झालं. आपल्यासारख्या लोकांचा तर विषय नाही. त्याच्यामुळं माझ्या ह्या सर्व लेक्चरांचा उद्देश असा नाही. लेक्चर जे घेतोय मी त्याचा उद्देश असा नाही की याच्यामध्ये औषधं ही आहेत त्याच्यामध्ये ती औषधं आहेत मग ती लक्षात ठेवायची. तुम्हाला हा लेक्चर लक्षात राहील. पुढच्या लेक्चरला गेलं की तुम्हाला मागच्या औषध सगळे विसरून जाणार. मी जनरल ठोकताळे तुम्हाला पहिल्यांदा शिकवतोय की केसमध्ये आपण ठोकताळे काय बघितले पाहिजे. काय बघितलं पाहिजे. डे मध्ये बघितलं असतं तर आपलं मॉर्निंग लक्षात ठेवा, फोरनून लक्षात ठेवा, नून लक्षात ठेवा, आफ्टरनून लक्षात आणि इव्हनिंग आणि नाईट मध्ये आपल्याला मिड नाईट, बिफोर आणि आफ्टर एवढ्याच गोष्टी लक्षात ठेवायच्या. याच्यात पेशंट कुठं बसतोय का काय सांगतोय का या गोष्टीवर लक्ष ठेवा. औषध कुठलं येतंय त्याच्यावर लक्ष ठेवू नका. मी पहिल्या लेक्चर पासून तुम्हाला सांगतोय की प्रोसेसवर आपलं लक्ष ठेवायचं आहे. आपल्या प्रोसेसवर लक्ष ठेवायचं आहे ना की आपल्या त्या आउटकमवर. कारण आउटकम आपोआपच येणार आहे. तुम्ही औषधं पाठ करून कधीही पुढे जाऊ शकत नाही. तुमचं अनप्रेज्युडाइज्ड ऑब्झर्वेशन असू शकत नाही केसमध्ये. अनप्रेज्युडाइज्ड होण्यासाठी तुम्हाला फक्त त्याच्यामधलं काय घ्यायचं आहे किंवा रेपर्टरीमध्ये काय दिलेलं आहे कशा पद्धतीनं दिलेलं आहे कुठल्या मेथडमध्ये दिलेलं आहे हे आपल्याला फक्त लक्ष ठेवायचं आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी याबरोबर खोकल्याच्या पेशंटमध्ये आपल्याला दुसऱ्या काही गोष्टी बघावं लागतात याच्या संदर्भात नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.